तरी दिरंगाई केली गेली असं मत आहे ते सुप्रीम कोर्टांनी मानले असंही म्हटलं गेले असं माझ्या ऐकण्यात आलं नाही आहे। डॉक्यूमेंट इंस्पेक्ट करने के संदर्भ में कोई पत्र आया था और उस विषय पर कार्यालय कार्रवाई कर रहा है। सुप्रीम कोर्टात झालेल्या ऑर्डर संदर्भातली माहिती मी संपूर्णपणे घेईन आणि त्यानंतर पुढची कारवाई काय असेल त्याबद्दल निर्णय घेईन। अद्याप माझ्यापर्यंत ही कोणती माहिती आली नाही आहे या संदर्भातली। सुप्रीम कोर्टात झालेल्या ऑर्डर संदर्भातली माहिती मी संपूर्णपणे घेईन आणि त्यानंतर पुढची कारवाई काय असेल त्याबद्दल निर्णय घेईन। दिरंगाई केली गेली असं मत आहे ते सुप्रीम कोर्टांनी मानलंय असंही म्हटलं गेलं असं माझ्या ऐकण्यात आलं नाही आहे। मी तर असं ऐकलंय की सुप्रीम कोर्टाने रेकॉग्नाइज केलंय की अध्यक्ष हे एक संविधानिक पद आहे आणि त्यामुळे त्या पदासंदर्भात कोर्टात कुठच्याही प्रकारचा उल्लेख होणं अपेक्षित नाहीये। दोन आठवड्याची मुदत दिल्याची सुद्धा माहिती मिळालेली आहे। दोन आठवड्यात निर्णय जो आहे तो अध्यक्षांनी पात्र अपात्रतेचा घ्यावा अशी माहिती आली। अशी कोणतीही माहिती माझ्याकडे नाहीये। सर सुप्रीम कोर्ट ने जो अभी कहा है आपको एक हफ्ते के अंदर आप निर्णय दें, काफी तल्क भाषा का इस्तेमाल किया है जो आदेश दिए, इस पे क्या कहेंगे? मुझे अभी तक किसी भी आदेश की प्रत उपलब्ध नहीं हुई है। आदेश की प्रत मुझे उपलब्ध होगी तब मैं इस विषय में पूरा जानकारी लेकर फिर उचित निर्णय लूंगा। सर अनिल परब और आज सुनील परब मिलने आए हैं, कुछ उन्होंने पत्र साझा किए हैं। उन्होंने कहा है कि अब तक हमने सारी चीजें सबमिट की थी, उसके बारे में जो उन्होंने कहा क्या कहेंगे? मेरे पास तो कोई मिलने आया नहीं, ना ही मुझे किसी प्रकार का पत्र किसी ने दिया है। जहाँ तक मेरी जानकारी है डॉक्यूमेंट इंस्पेक्ट करने के संदर्भ में कोई पत्र आया था और उस विषय पर कार्यालय कार्रवाई कर रहा है। कार्रवाई स्पीड अप करेंगे अभी जिस तरीके से सुप्रीम कोर्ट ने कहा है कार्रवाई स्पीड अप करने के लिए कार्रवाई स्पीड अप करेंगे सर। देखिए मैंने इसके पहले भी सभी लोगों से कहा है कि कार्रवाई जल्दी से जल्दी होगी, किसी भी प्रकार की दिरंगाई नहीं होगी, लेकिन किसी भी प्रकार की जल्दबाजी भी नहीं होगी जिससे मिसकैरेज ऑफ जस्टिस हो सके। सर मे महिन्यापासून जे आहे ते पात्र अपात्रतेचे निर्णय तुमच्याकडे आलेला आहे, तुमच्या कोर्टाचा माझे, परंतु त्यानंतर गेले अनेक महिने हा निर्णय घेतला गेला नाही, दिरंगाई झाली, असे ताशेरे ओढलेत असंही कोर्टात म्हटलं गेलं। माझ्याकडे अशी कोणतीही माहिती नाही आहे आणि जोपर्यंत मी जी ऑर्डर झाली आहे त्याची प्रत मला प्राप्त होत नाही, मी संपूर्णपणे ती वाचत नाही, तोपर्यंत तुम्ही विचारलेल्या एकाही प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकणार नाही। आता सुनावणीची प्रोसेस पुढील आठवड्यात सुरू होणार आहे का, काय नेमकं प्रक्रिया आता? कारण प्रत्यक्ष सुनावणी गेल्या आठवड्यात आमदारांची झाली, आता पुढची स्टेप काय असणार आहे? नाही, माझ्याकडे ऑर्डरची प्रत आल्यानंतरच मी तुम्हाला या संदर्भातली माहिती देऊ शकतो। अनिल परब आलेले होते, पत्र घेऊन काय सांगायला?